निबोधत। विवेकी अक्षर विवेकी लेखन सुश्राव्य वाचन श्रवणार्थ चरित्रे संस्कारी धीरवीर गाथा रम्य बालकथा अनुभवा अमृताचे शब्द थोर आणि सान सगळ्यांचे कान आनंदावे चालता बोलता ऐकावे पहावे ज्ञानी होत जावे सहजची। दोन सप्टेंबर 1970 या दिवशी विवेकानंद शिला स्मारक राष्ट्राला समर्पित केले। त्या सुवर्णक्षणास आज 50 वर्ष पूर्ण होत आहेत। 1963 हे विवेकानंदांचे जन्मशताब्दी वर्ष। या वर्षात विवेकानंदांचे भव्य स्मारक कन्याकुमारी येथील त्रिसागरांनी वेष्टित शिला स्मारकावर उभे करण्याचे निश्चित झाले। याची संपूर्ण जबाबदारी माननीय एकनाथजी रानडे यांच्याकडे सोपविण्यात आली। ही जबाबदारी लीलया पेलत अनेक अडथळे पार करीत शिलेवर स्वामी विवेकानंदांचे भव्य स्मारक उभे राहिले। हे स्मारक म्हणजे वेळ आणि संसाधने यांच्या उत्कृष्ट व्यवस्थापन कौशल्याचे उत्तम आणि प्रेरणादायी उदाहरण आहे। शब्द अमृताचे या अभिवाचन उपक्रमातील आजचे पुष्प विवेकानंद शिला स्मारक एक चिरंतन प्रेरणास्रोत या पुस्तकातील उतार्याचे आहे। एकनाथजींचे संघटन कौशल्य व सर्वसामान्य लोक उच्च ध्येयासाठी एकत्र येऊन अशक्य गोष्टी कशा साध्य करू शकतात याची उत्तम उदाहरणे आपल्याला या पुस्तकातून वाचावयास मिळतील। केवळ 20 रुपये मूल्य असलेले हे पुस्तक विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभागात उपलब्ध आहे। व्यवस्थापन शास्त्राचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शक असे हे पुस्तक आहे। विवेकानंद शिला स्मारक एक चिरंतन प्रेरणास्रोत। संकलन निवेदिता भिडे, अनुवाद डॉक्टर स्वर्णलता भिशीकर। या पुस्तकातील एक उतारा आज आपण ऐकणार आहोत। राष्ट्राचं स्वप्न साकार झालं। स्वामीजींच्या भव्य स्मारकाचं कार्य चकित करणाऱ्या गतीनं पूर्ण झालं। मुळात ती शिला ग्रॅनाइटच्या एवढ्या बांधकामाचं वजन पेलू शकेल किंवा काय याबाबतच शंका होती। मोठे मोठे शिलाखंड मुख्य शिल्पापाशी समुद्रातून कसे पोचवायचे हाही प्रश्नच होता। निधी संकलन हे तर मोठंच आव्हान होतं, पण सर्व आव्हानांवर अडचणींवर मात करून शिला स्मारक उभं राहिलं। 1970 पूर्वी स्मारकाचं काम पूर्ण झालं पाहिजे याबाबत एकनाथजी ठाम होते। रोजच्या रोज स्मारकाचं काम कसं आणि किती पुढे गेलं पाहिजे याचं अगदी तपशीलवार नियोजन त्यांनी केलेलं होतं। दर आठवड्याला त्यांच्याकडे कामाची निवेदनं जात आणि ती आपल्या नियोजनाशी जुळतायत ना ते एकनाथजी काळजीपूर्वक पाहत। कन्याकुमारीला आले की ते थेट शिला स्मारकावर जात। प्रवासाचा शीण त्यांना जाणवतच नसे। नियोजनाप्रमाणे काम चाललेलं असलं की त्यांना समाधान वाटे। मगच ते आपल्या निवासाकडे विश्रांती आहार यासाठी वळत। एकदा प्रवासाहून कन्याकुमारीला येत असताना संस्कृत भाषेचे तज्ज्ञ डॉक्टर वर्णेकरजी त्यांच्या समवेत होते। आल्यावर नेहमीप्रमाणे एकनाथजी थेट शिलेवर गेले। नियोजनाप्रमाणे सभामंडपाचं फरशी काम पूर्ण व्हायचं होतं।
आणि त्याच्या द्वाराशी 2 हत्तींच्या प्रतिमा बसवायच्या होत्या. काही सदस्यांनी सुचवलं की उद्याचा सभामंडपातला कार्यक्रम शिलेवर न करता किनाऱ्यावर करावा. एकनाथजींनी त्यावर उत्तर दिलं नाही. ते तडक सभामंडपाच्या बाजूला गेले. हत्ती कुठं आहेत त्यांनी विचारलं. वर्णेकरजी गोंधळले. उद्या कार्यक्रम असताना आज हत्ती बसवण्याची काय गरज असं त्यांना वाटलं. पण एकनाथजींना उत्तर देताना कर्मचारी अडखळू लागला. एकनाथजी ठामपणे म्हणाले, जा सर्व कारागिरांना कर्मचाऱ्यांना बोलावून आणा. हत्तींची स्थापना आजच करायची आहे. त्यावेळी संध्याकाळ झाली होती. एकनाथजी पायऱ्या चढून सभामंडपाकडे आले तर सभामंडपाचं फरशीकाम अपूर्ण असल्याचं त्यांना दिसलं. मग त्यांच्या लक्षात आलं की कार्यक्रम किनाऱ्यावर घेण्याचा आग्रह का चाललेला होता. त्यांनी प्रकट सांगितलं, सर्व कारागीर कर्मचारी यांना बोलवा. पुरेशी दिव्यांची व्यवस्था करा. फरशीकाम आत्ताच सुरू करा. रात्री ही काम चाललं पाहिजे. सकाळच्या आधी ते पूर्ण झालं पाहिजे. कार्यक्रम ठरल्याप्रमाणे उद्या इथेच झाला पाहिजे. फरशीकाम संपेपर्यंत मीही इथंच बसणार आहे. मग काय, तातडीनं काम सुरू झालं. कर्मचारी काम पूर्ण करतील. एकनाथजींनी जावं, विश्रांती घ्यावी अशी विनंती त्यांना कार्यकर्त्यांनी केली. पण एकनाथजी जागेवरून हलले नाहीत. कर्मचाऱ्यांना रात्री काम करणं शीण आणणारं असणार याची त्यांना जाणीव होती, म्हणून त्यांनी स्वतःलाही विश्रांती नाकारली. स्वाभाविकच श्री वर्णेकरजीही तिथं बसून राहिले. तुमचा एवढा आग्रह का? बांधकामामध्ये गती कधी कधी कमी होतेच, वर्णेकरजी म्हणाले. दादा, 1 दिवसाचा उशीर चालवून घेतला तर हळूहळू महिनोमहिने वर्षानुवर्ष उशीर करण्याची सवय पळावते. मला माझ्या हयातीतच शिला स्मारक पूर्ण झालेलं पाहायचं आहे. शिवाय हे पार्थिव स्मारक पूर्ण झाल्यानंतर स्वामी विवेकानंदांचं याहून मोठं भव्य चैतन्यमय स्मारक उभारायचं आहे. हे संपूर्ण राष्ट्राचं काम आहे. यात एका दिवसाची दिरंगाई सुद्धा परवडणारी नाही. विवेकानंद शिला स्मारक समितीच्या कार्यकर्त्यांना याची जाणीव होती की स्मारकाचं काम करणाऱ्या कारागिरांना धोक्यांचा सामना करावा लागतो. त्यांना मोठे मोठे शिलाखंड उचलावे लागतात. अवघड जागी चढावं लागतं. अपघात होऊ शकतात. त्यामुळे सर्व कारागिरांचा विमा उतरवलेला होता. पण हे सांगितलं पाहिजे की बांधणीच्या संपूर्ण कालावधीत एकही अपघात झाला नाही. माता कन्याकुमारी आपल्या मुलांचं रक्षण करत होती. प्रश्न केवळ सुरक्षा आणि अपघातांचा नव्हता, तर काही विघ्नसंतोषी लोकांनी उभ्या केलेल्या मानवनिर्मित अडचणींचाही होता. नोव्हेंबर 1968 मध्ये स्मारकावर एका हातबॉम्बचा स्फोट झाला. परंतु एकनाथजी आणि त्यांच्या सहकार्यांनी अशा नकारात्मक गोष्टींना प्रसिद्धी दिली नाही. मात्र पुन्हा असं होऊ नये म्हणून खबरदारी घेतली. जर या गोष्टी प्रकाशात आल्या असत्या तर कन्याकुमारीत 2 गटांमध्ये युद्धच पेटलं असतं. त्याचे पडसाद देशाच्या अन्य भागांमध्ये उमटले असते. मग शिला स्मारक पूर्ण होण्यात अडचणी आल्या असत्या आणि या उदात्त कार्यात बाधा निर्माण झाली असती. पण याचा अर्थ गुंड अपराधी लोकांना सुटून जाता यावं, शिक्षा होऊ नये असा नाही, किंवा या गंभीर प्रसंगाची उपेक्षा करावी असंही नाही. कन्याकुमारीच्या कार्यकर्त्यांनी घेतलेली ही भूमिका एकनाथजींना योग्य वाटली. 23 नोव्हेंबर 1968च्या पत्रात त्यांनी या भूमिकेचं समालोचन केलं आहे. हातबॉम्ब संबंधात तुम्ही माननीय जिल्हाधिकारी यांना लिहिलेल्या पत्राची प्रत आणि मला लिहिलेलं तुमचं 16/11/1968चं पत्र मिळालं. श्री व्ही राजगोपालाचारी यांनी मद्रासहून पाठवलेली, त्यांनी मद्रासच्या इन्स्पेक्टर जनरल पोलीस यांना लिहिलेल्या पत्राची प्रतही मिळाली. घडलेली संपूर्ण घटना आपण स्थानिक आणि प्रादेशिक स्तरावरील अधिकाऱ्यांना त्वरित कळवली आणि त्यासंबंधीच्या आपल्या भावनाही कळवल्या. हे चांगलं झालं. तसंच आपण या घटनेला वृत्तपत्रात प्रसिद्धी दिली नाही, हेही चांगलं झालं. कोण्या समाजकंटकानं शिलेवर हातबॉम्ब टाकला याचा अर्थ सर्व देशात खळबळ उडावी असा त्याचा दुष्ट हेतू असणार. तो हेतू पराभूत झाला याचा मला आनंद झाला. कन्याकुमारीमधील लोकांमध्ये सध्या जे उत्साहाचं, परस्पर संवादाचं आदर्श वातावरण आहे
ते जाती धर्म भेदांच्या पलीकडचं आहे. पण ज्यांना ते सहन होत नाही अशा कोण्या विघ्नसंतोषी माणसानं हा बॉम्बस्फोट केला. त्यातून विविध समाज घटकांमध्ये परस्परांबद्दल संशय आणि दुरावा निर्माण व्हावा, आत्ताच्या आनंददायी एकतेच्या वातावरणाला तडा जावा, भेदाची बीज पेरली जावीत, हाच त्याचा हेतू होता. हा गुन्हा कोणी केला याचा नेटानं शोध लावताना सध्याचे वातावरण संशयरहित स्वस्थ ठेवण्यात आपल्याला यश मिळालं असं मला खात्रीनं वाटतं. या पार्श्वभूमीवर मी मागे केलेली सूचनाच परत करतो. रोज आळीपाळीनं आपण एका जबाबदार व्यक्तीला रात्री शिलेवर मुक्कामावर पाठवावं. त्यामुळे शिलेवरील रक्षक कर्मचाऱ्यांमध्ये अधिक दक्षता आणि जागृती राहील. श्री देशपांडे यांना लिहिलेल्या पत्रात गुरखा रक्षक मिळू शकेल का अशी तुम्ही चौकशी करायला सुचवलं आहे. पण मला वाटतं की स्थानिक पातळीवरही चांगला रक्षक मिळू शकेल. शिला स्मारक ठरलेल्या वेळाप्रमाणे पूर्ण झालं. अर्थातच त्यासाठी एकनाथजींनी स्वतः अविश्रांत परिश्रम केले आणि इतरांनाही करायला लावले. स्वतःमधील उत्तमता पणाला लावायला उद्युक्त केलं. स्वामीजींच्या या कार्यानं प्रत्येकालाच इतकी प्रेरणा दिली होती की सामान्य माणसांनीही असामान्य काम करून दाखवलं. हे काम विलक्षण एकात्मतेच्या भावानं झालं. कामाचे दिवस सर्वांसाठी संस्मरणीय ठरले, त्यांना कृतार्थता देणारे ठरले. वर्षांव्यतिरिक्त 6000 टन पॉलिश केलेला ग्रॅनाइटचा पाषाण केवळ स्मारक बांधणीत वापरला गेला. एकूण फरसबंदी वगळता 73,155 ग्रॅनाइटचे पाषाण स्मारकासाठी लागले. सर्वात मोठ्या पाषाणाचं वजन 13 टन होतं. त्या स्मारकाच्या बांधणीला 2081 दिवस लागले. रोज सुमारे 650 माणसं काम करत होती. एकूण काम 7,83,767 मानव तासांचं झालं. भव्य स्मारकाचं तसंच भव्य उद्घाटन. भव्य विवेकानंद शिला स्मारकाचं उद्घाटनही तसंच भव्य झालं. अर्थातच एकनाथजी शैलीनं. ज्याप्रमाणे संपूर्ण देश या स्मारक बांधणीमध्ये मनानं जोडलेला होता, तसे स्मारक उद्घाटनातही फार मोठा लोकसमूह सहभागी होता. राज्यस्तरीय समित्यांवरचे आणि जिल्हास्तरीय समित्यांवरचे सर्व सदस्य हे स्मारक उद्घाटनाचे सन्मान्य अतिथी होते. 7,000 वस्तीच्या कन्याकुमारी गावात त्यांचा निवास होणं शक्य नव्हतं. म्हणून हा भव्य उद्घाटन सोहळा चांगला 2 महिने चालला. देशाच्या विविध भागांमधील लोकांना वेगवेगळ्या तारखा नियुक्त करून दिल्या होत्या. एका दिवशी केवळ 5,000 यात्रीच स्मारकाला भेट देतील, त्याहून जास्त नाही अशी योजना केली होती. अशा रीतीनं 2 महिने भारताच्या विविध भागांमधून यात्री शिला स्मारकाला भेट देत राहिले. स्मारकाच्या पुढच्या टप्प्यासाठी म्हणजेच सेवा संघटना उभारणीसाठी कन्याकुमारी किनाऱ्यावर 180 व्यक्तींकडून जागा खरेदी काही वर्षात करण्यात आली. तिला विवेकानंदपुरम म्हणतात. तिथं तात्पुरते निवास बांधून अतिथींची व्यवस्था केली होती. हे तात्पुरते निवास इतके मजबूत होते की नंतर 50 वर्ष आणि आजही ते यात्री निवास म्हणून उपयोगाला येत आहेत. विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग म्हणजेच MPRV गेली 35 वर्षे संस्कारक्षम आणि राष्ट्र जागरणपर पुस्तकांच्या प्रकाशन व्यवसायात. 135 हून अधिक पुस्तके, 10 लाखांहून अधिक प्रतींची एकूण विक्री, कार्यकर्त्यांना उपयोगी पडेल अशा माहितीची विवेकशलाका आणि केंद्राच्या देशभरातील कार्याचा परिचय करून देणारी कार्यदर्शिका. संपर्क अश्विनी हाईट्स, पहिला मजला, ग्राहक पेठेजवळ, टिळक रोड, पुणे 30. संपर्क क्रमांक 9881061686.